Now, hello student, here our point is the 5 kingdom system of classification. In that 5 kingdom system of classification, we have seen the kingdom Monera and kingdom Protista. After that third kingdom, that is kingdom Plantae. Kingdom Plantae. Now, this is the one of the kingdom which is dominated by autotrophs. First point, that is dominated by autotrophs. म्हणजे या किंगडम मध्ये जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते सर्व कसे आहेत तर ऑटोट्रॉप्स आहेत. ऑटोट्रॉप्स म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. ऑटोट्रॉप्स म्हणजे काय म्हणतो आपण, दे कॅन प्रिपेअर देअर ओन फूड, म्हणजे जे सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात त्यांना काय म्हणतो आपण ऑटोट्रॉप्स म्हणत असतो. आणि या किंगडममध्ये जे काही प्लांट्स आहेत ते सर्व काय करत असतात की स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात, म्हणून इथं हा पॉईंट दिलेला आहे. फर्स्ट. सेकंड, बट सम ऑफ द ऑर्गॅनिझम्स आर सेमी ऑटोट्रॉपिक. आता या किंगडम प्लॅन्टियामध्येच काही ऑर्गॅनिझम्स कसे आहेत सेमी ऑटोट्रॉप्स आहेत. आता सेमी म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलं सेमी म्हणजे काय की पार्शियली अर्धवट स्वरूपात आहेत, म्हणजे ते त्यांचं अन्न काही प्रमाणात तयार करतात आणि काही प्रमाणात तयार बी करत नाहीत. ओके. आणि ॲटोट्रॉप्स म्हणलेस काय की कम्प्लिटली ते त्यांचं फूड तयार करत असतात, पण सेमी ॲटोट्रॉप्स मी तसं नाही. सेमी म्हणजे अर्धवट स्वरूपात, ॲटोट्रॉप्स म्हणजे तयार करणं, काय फूड तयार करणं. अर्धवट स्वरूपात ते त्याचं अन्न तयार करतात ते सजीव. मग असे कोणते आहेत की जे की तुम्हाला माहिती आहेत, काही इन्सेक्टिव्हरस प्लांट्स आहेत. मग इन्सेक्टिव्हरस प्लांट्स मी तुम्हाला एक्झाम्पल माहिती आहे फेमस, की इन्सेक्टिव्हरस प्लांट्सचं एक्झाम्पल जर आपण जर घेतलं तर सेमी ॲटोट्रॉपिक ऑर्गॅनिझमचा विचार जर केला तर काय सांगेल तर आपण इन्सेक्टिव्हरस प्लांट्स. मग इन्सेक्टिव्हरस प्लांट्स कोणते तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जे काही आपण व्हेनस फ्लाय ट्रॅप म्हणतो, एक नंबर प्लांट जे सांगेल त्याचं व्हेनस फ्लाय ट्रॅप. हे एक प्लांट आहे जे की काय करते की जे इन्सेक्ट आहे त्यांना ट्रॅप करते. जसं की दुसरं एक एक्झाम्पल आहे पिक्चर प्लांट. पिक्चर प्लांट एक आहे की इन्सेक्टिव्हरस प्लांट आहे, म्हणजे सेमी ॲटोट्रॉपिक्स आहे. त्याच्यानंतर आहे ब्लॅडर वर्ट एक आहे, ब्लॅडर वर्ट. आणि काही कसे आहेत हिट्रोट्रॉपिक पॅरासिटिक आहेत, जसं की कॅस्क्युटा म्हणलं, अमरवेल ज्याला म्हणतात आपण, हिट्रोट्रॉपिक पॅरासिटिक. आता हिट्रोट्रॉपिक पॅरासिटिक म्हणजे तिथं एक्झाम्पल कोणते, कॅस्क्युटा एक प्लांट आहे. मग कॅस्क्युटा कोणतं आहे ज्याला की आपण मराठीत म्हणतो अमरवेल म्हणतो. मग हे जे प्लांट आहे ते कसं आहे हिट्रोट्रॉपिक आहे. This is the second point, semi-autotrophous. Now, in the kingdom Plantae, those organisms are present. They are, next point, multicellular, means plants having the more than one cell. Second, these organisms are eukaryotes, means well-developed nucleus present. आता प्लांट्सला काय सांगितलं होतं आपण की हा जो किंगडम आहे हा सगळ्या कशासाठी आहे तर प्लांट्ससाठी ना. ऑल द प्लांट्स बिलॉंग टू द किंगडम प्लॅन्टिया. मग व्हॉट अबाउट द प्लांट्स, प्लांट्स आर मल्टीसेल्युलर. प्लांट्स कसे येतं मल्टीसेल्युलर येतं. मल्टीसेल्युलर आहेत म्हणजे काय येतं की त्या प्लांट्समध्ये मोर दॅन वन सेल्स आहेत, एकापेक्षा जास्त सेल्स आहेत, अँड डिफरंट सेल्स. युकॅरियोट्स आहेत म्हणजे प्लांट सेल हॅव्हिंग द वेल डिफाइन्ड न्यूक्लियस. प्लांट सेलमध्ये कसा न्यूक्लियस आहे, वेल डिफाइन्ड न्यूक्लियस आहे. देन दिस organisms also contains the chlorophyll pigments, these pigments are important for photosynthesis. Okay, these are the characteristics of the kingdom Plantae. Fourth character contains the chlorophyll pigment. Now fifth one, the plant cell having the basically the cell wall, and that cell wall is made up of or composed of
by the cellulose polysaccharide. It is the mostly present in the cell wall of plant. Other than cellulose, there is also the pectin, lignin. These are also the polysaccharide. They makes the cell wall of plant. प्लांटची सेल वॉल जी आहे ती कशापासून तयार झालेली असते? सेल्युलोज मटेरियल पासून. सेल्युलोज काय एक प्रकारचं पॉलिसॅकराइड आहे, पण सेल्युलोज सोबतच अजून काही पॉलिसॅकराइड सुद्धा असतात त्या सेल वॉल तयार करण्यासाठी. त्याला म्हटलेले पेक्टिन आणि लिग्निन म्हटलेले. नाऊ their life cycle, plants life cycle means there is alternation of generation. Their life cycle has two distinct phases. Life cycle of plant, life cycle of plant, that we called the alternation of generation. That is alternation of generation. अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणजे काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणजे काय आहे की तिथं दोन जनरेशन आहेत आणि ते कशा होत असतात? अल्टरनेटिव्हली होत असतात. म्हणजे दोन जनरेशन आहेत म्हणजे दोन फेजेस आहेत. दॅट इज टू फेजेस और टू जनरेशन्स. मग दोन जनरेशन कोणते आहेत? एक जनरेशन आहे स्पोरोफाइट जनरेशन आणि दुसरी जी फेज आहे त्याला म्हटलेलं आहे गॅमेटोफाइट. काय म्हटलेलं आहे? गॅमेटोफाइट. नाउ these two generation or these two phases occurs in the plant, so the plant show the alternation of generation. Sporophyte means there is a development of plant body, root, shoot, development called the sporophyte. Gametophyte means there is a formation of pollen grain ovule in the plant body, that is the gametophyte. Now this kingdom plantae are divided into two major groups. आता हा जो किंगडम प्लॅन्टिया आहे हा दोन ग्रुप मध्ये डिवाइड केलेला आहे. किती ग्रुप मध्ये डिवाइड केलेला आहे? दोन ग्रुप मध्ये. Now kingdom plantae divides into two group. Divides into two groups. मग आता आपल्याला याचे दोन ग्रुप पाहिजे तर कोणते आहेत ते? आता याच्यावर एक चॅप्टर सुद्धा आहे किंगडम प्लॅन्टिया. तो नेक्स्ट चॅप्टर आहे तिथं आपल्याला पूर्ण किंगडमची स्टडी करायची, कंप्लीट किंगडमची. तर आपण सांगितलं की किंगडम प्लॅन्टिया म्हणाला. थोडक्यात मी तुम्हाला एका फ्लो चार्टद्वारे सांगत आहे की किंगडम प्लॅन्टिया divides into two groups. First one is the cryptogams, that we also called the cryptogamy. Second one is the phanerogams, that is we also called the phanerogamy. Now cryptogams groups, they in this group that is the spore producing plant. मग क्रिप्टोगॅम मध्ये कोणते प्लांट्स असतात? असे प्लांट की जे स्पोर्स तयार करतात. मग या ग्रुपमध्ये जर विचार केला तर दे आर अगेन डिवायडेड इंटू थ्री डिव्हिजन्स. डिव्हिजन अल्गी that we called thallophyta, division bryophyta, division pteridophyta. These are the three divisions of these cryptogams. Cryptogams तीन डिव्हिजन्स आहेत, अल्गी, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. तसं फिनोरोग्रामचे जर विचार जर केला डिव्हिजनचं तर दोन डिव्हिजन्स आहेत. कोणते आहेत? जिम्नोस्पर्म्स अँड एंजिओस्पर्म. हे दोन डिव्हिजन आहेत. ह्या दोन डिव्हिजन कोणाचे आहेत? या फिनोरोगॅमचे आहेत. फिनोरोगॅम म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगतो. सीड प्रोड्युसिंग प्लांट. जे प्लांट सीड तयार करतात त्या प्लांट्सचा ग्रुप कोणता आहे तर फिनोरोगॅम्स. म्हणजे जिम्नोस्पर्म, एंजिओस्पर्म सीड प्रोड्युसिंग डिव्हिजन्स आहेत म्हणून त्यांचा एक ग्रुप केला, त्याला म्हणले फिनोरोगॅम्स. दीज आर ऑल द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द प्लांट्स. मग आता ह्याचं जर एक्झाम्पल लिहा म्हणलं तुम्हाला मी, तुम्ही सगळं काय सांगतात की सगळे प्लांट्स जे आहेत ते किंगडम प्लॅन्टियामध्ये, पण तुम्हाला प्लांटचे नावं लिहायचेत ना. जसं की तुम्ही काय लिहू शकतात, समजा स्पिरुलिना एक लिहू शकतात नाव, किंगडम प्लॅन्टियामध्ये सांगाल. चायना रोज एक आहे. अजून काय लिहू शकतात तुम्ही? चायना रोज नंतर रोज प्लांट आहे, क्रॉप प्लांट्स आहेत. हे सगळे प्लांट्स जे आहेत काय आहेत त्या किंगडम प्लॅन्टियामध्ये आहेत.
दिस इज अबाउट द किंगडम प्लॅन्टिया. मग प्रश्न काय विचारला जाणार तुम्हाला की गिव्ह द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द किंगडम प्लॅन्टिया. मग तेव्हा तुम्हाला हे सगळे कॅरेक्टरिस्टिक्स लिहून सगळ्यात शेवटी काय करायची तर 2-3 एक्झाम्पल लिहायचे, प्लांटची नावं लिहायची. तर मँगो प्लांट लिहू शकतात, नीम प्लांट लिहू शकतात, सायंटिफिक नेम लिहिली तर चांगले होते सगळ्यात महत्त्वाचं. नाउ नेक्स्ट किंगडम दॅट वी विल सी दॅट इज द किंगडम ॲनिमिलिया. नाउ दिस ॲनिमिलिया is dominated by the heterotrophic. जसं आता इथं आपण ॲटोट्रॉपिक पाहिलं ना, तसं किंगडम ॲनिमिलिया मध्ये जर विचार केला तर काय आहे तर हेटेरोट्रॉपिक. किंगडम ॲनिमिलिया. आता ॲनिमिलिया म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की ॲनिमल म्हटल्यानंतर काय आहेत की आपण जे आहोत त्या किंगडम मध्ये इन्व्हॉल्व होतो. All human beings they belongs to the kingdom Animalia. Now these kingdom are heterotroph, means this kingdom having the organisms which are heterotrophs, means they depends on other for their food. म्हणजे आपण जे फूड जे खातो ते हेटेरोट्रॉपिक ऑर्गॅनिझम्स, आपण जे फूड घेतो ते प्लांट कडून घेतो ना, आपण स्वतः तयार करत नाही. सो वी आर डिपेंड ऑन द अदर्स for getting the food, so we are called the heterotrophs. Now other thing is the mode of nutrition. Their mode of nutrition is holozoic. Holozoic nutrition means these organisms, means these animals taking food through the mouth द्वारे आपण फूड घेतो. तर म्हणून काय म्हटलेलं इथं होलोझोइक म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे होलोझोइक न्यूट्रिशन म्हटलं गेलेलं आहे. नाउ दिस किंगडम ॲनिमिलिया हॅव्हिंग द ॲनिमल्स विच शोईंग द लोकोमोशन मीन्स दे कॅन डिस्प्लेस फ्रॉम वन प्लेस टू द अनदर प्लेस विथ द हेल्प ऑफ देअर लेग्स. दॅट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट फीचर ऑफ द किंगडम ॲनिमिलिया. किंगडम ॲनिमिलिया मधले सगळ्यात महत्त्वाचं फीचर आहे लोकोमोशन. एक आहे. About these animals or organisms, they are multicellular, means their body is made up of more than one cell like a plant body. They are eukaryotes, means well defined nucleus present, so they called the eukaryotes. And here is the what there in that there is the lack of cell wall and chlorophyll pigment. Lack of cell wall and chlorophyll pigments. These are the features or characteristics of the kingdom Animalia. Now about the growth of animal or about the growth of such organism is definite growth, means that can be determined. Means our growth, आपली जी ग्रोथ आहे ही काय आहे की एक फिक्स्ड लेवल पर्यंत आहे. जसं की आपण सांगतो की ॲट द एज ऑफ 80 इयर्स, वयाच्या 18व्या वर्षापर्यंतच काय होते की ह्युमनची ग्रोथ होत असते, उंची वाढत असते, हाईट वाढत असते. आफ्टर दॅट देर इज नो इन्क्रीजिंग द हाईट. म्हणजे काय झालं की 18 इयरपर्यंतच काय व्हायला लागलं की ग्रोथ व्हायला लागली, म्हणजे ती काय झाली डेफिनेट झाली ना. सो ग्रोथ इज डिटर्मिनंट means they follow the definite pattern. तसं प्लांटमध्ये आहे का नाही ना. मग प्लांटमध्ये अजून एक तुम्ही कॅरेक्टर ॲड करू शकता. देअर इज द इंडेफिनेट ग्रोथ म्हणजे प्लांटची हाईट जी आहे ती कंटिन्यू वाढतच राहते. देअर इज नो युनिफॉर्म पॅटर्न इन अबाउट द प्लांट, बट इन द किंगडम ॲनिमिलिया देअर इज अ युनिफॉर्म पॅटर्न. अँड फायनल पॉईंट देअर इज द एक्झाम्पलमध्ये काय लिहिणार तुम्ही ह्युमन बिंग लिहू शकता. इथं ह्युमन बिंग आहे किंगडम ॲनिमिलियामध्ये, कॅट आहे, डॉग आहे, फिश आहेत. हे सगळे काय आहेत तर एक्झाम्पल्स आहेत. दिस इज अबाउट द किंगडम ॲनिमिलिया. ऑन द हिअर इज ऑल्सो द वन चॅप्टर दॅट इज वी कॉल द किंगडम ॲनिमिलिया. इन दॅट चॅप्टर अगेन these characteristics we will learn in that chapter. So these are the kingdom plantae and kingdom animalia, and one of the kingdom is remaining that we will take in the next part. Okay, thank you.